morning to student. Good morning to all of you. We have discussed in the previous lecture in the crystal structure. In the crystal structure, the first is the body center, next is the simple cubic, and the face center cubic unit system. And next we have discussed in the numerical problem in the body center cubic unit cell. Next is the simple cubic unit cell. In this we have discussed in the body center cubic unit cell. The numerical problem is the aluminum is the crystallized in the cubic closed patch structure. With the unit cell X length is the 353.6 picometer. And what is the radius of the aluminum atom and how many unit cells are there in the 1.00 cm cube of aluminum. आता याच्यामध्ये या क्वेश्चन्स मध्ये काय विचारलेलं आहे की अॅल्युमिनियम इज द क्रिस्टलाइज्ड इन क्यूबिक क्लोज स्ट्रक्चर. ज्याच्यामध्ये कोणतं स्ट्रक्चर आहे क्यूबिक क्लोज पॅक स्ट्रक्चर्स आहे म्हणजे CCP इज द स्ट्रक्चर युनिट सेल आहे आणि त्याची एक्स लेंथ किती आहे तर एक्स लेंथ आहे 353.6 पिकोमीटर. अँड व्हॉट इज द रेडियस ऑफ द अॅल्युमिनियम ॲटम. त्या अॅल्युमिनियम ॲटमची आपल्याला फाइंड आउट काय करायची आहे रेडियस फाइंड आउट करायची आहे. आणि त्याच्यासाठी सुरुवातीला अगोदर याचं गिवन काय आहे तर ते गिवन आपल्याला अगोदर लिहून घ्यायचं आहे. गिवन मध्ये काय दिलेलं आपल्याला या ठिकाणी ते स्ट्रक्चर कोणतं आहे तर स्ट्रक्चर्स ऑफ अॅल्युमिनियम ॲटम. ठीक आहे म्हणून या ठिकाणी स्टार्टिंग जी आहे स्ट्रक्चर कोणतं आहे स्ट्रक्चर ऑफ अॅल्युमिनियम आणि अॅल्युमिनियमचं स्ट्रक्चर कोणतं आहे तर त्याच्यामध्ये CCP स्ट्रक्चर. ठीक आहे त्याच्यामध्ये क्यूबिक क्लोज पॅक स्ट्रक्चर आहे. ठीक आहे आता क्यूबिक क्लोज पॅक स्ट्रक्चर मध्ये नेक्स्ट आपल्याला पुन्हा काय दिलेलं आहे गिवन मध्ये पुन्हा एक्स लेंथ दिलेली आहे. काय दिलेली आहे एक्स लेंथ. म्हणून या ठिकाणी आपण घेऊ एक्स लेंथ द एक्स लेंथ. ठीक आहे आणि एक्स लेंथ आपण कशाने युनिट करतो ए ने ए इक्वल टू. ठीक आहे एक्स लेंथ ए इक्वल टू किती आहे 353.6 कशामध्ये दिलेलं आहे पिकोमीटर. त्याचं कन्वर्शन आपल्याला कशामध्ये करायचं आहे इन द सेंटीमीटर. अँड देन the 353.6 into 10 raised to the power -8 in the centimeter. ठीक आहे त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे तर त्याच्यामध्ये त्याची रेडियस फाइंड आउट करायची आहे. काय फाइंड आउट करायचं आहे रेडियस म्हणजे रेडियस R इक्वल टू काय ना क्वेश्चन मार्क काय ना क्वेश्चन मार्क समजलं का. आणि त्याच्यानंतर रेडियस ऑफ दी फर्स्ट जी कोणती युनिट सेल्स आहे CCP क्लोज पॅक स्ट्रक्चर्स आहे. म्हणून याच्यामध्ये आपल्याला नेक्स्ट लिहिता येईल की नंबर्स ऑफ युनिट सेल इन द 1.00 cm क्यूब ऑफ द अॅल्युमिनियम. ठीक आहे याच्यामध्ये काय आपल्याला किती काय फाइंड आउट करायचं आहे तर नेक्स्ट फाइंड आउट करायचं आहे की नंबर्स ऑफ युनिट सेल इन 1 पॉइंट कारण की याच्यामध्ये आपल्याला किती दिलेलं आहे 1.00 cm क्यूब ऑफ अॅल्युमिनियम. अँड नेक्स्ट इज द रेडियस. ठीक आहे काय म्हणलेलं आहे की रेडियस ऑफ युनिट सेल म्हणजे याच्यामध्ये कुणाचं काढत आहोत आपण या ठिकाणी रेडियस ऑफ अॅल्युमिनियम ॲटम. ठीक आहे म्हणून रेडियस ऑफ अॅल्युमिनियम ॲटम द रेडियस ऑफ अॅल्युमिनियम ॲटम इज इक्वल टू काय आहे याच्यामध्ये की रेडियस आपल्याला फाइंड आउट करायची R फाइंड आउट करायचा. म्हणून या ठिकाणी नेक्स्ट इज द फॉर्म्युला रेडियस फाइंड आउट करायचा असेल कोणता क्यूबिक क्लोज पॅक स्ट्रक्चरचं तर त्याच्यामध्ये काय येतो A डिवाइडेड बाय 2 मल्टिप्लाय बाय √2. अँड देन A की व्हॅल्यू किती आहे A इज द एक्स लेंथ अँड एक्स लेंथ इज द 3.56 into 10 raised to the power -8 cm is the centimeter and divided by 2 multiplied by in the √2 and √2 value is the 4.14 याच्यामध्ये व्हॅल्यू जी आहे ती 1.9 ती किती आहे ती व्हॅल्यू याच्यामध्ये 1.414. ठीक आहे 1.414. ठीक आहे ही व्हॅल्यू याच्यामध्ये व्हॅल्यू जर आपण घेतली कुणाची √2 मध्ये तर √2 अँड देन 1.414 अँड नेक्स्ट इट विल कॅल्क्युलेट अँड देन गिव्स द आन्सर इज द 125. नेक्स्ट कशामध्ये येणार आहे जे आता आन्सर काढायचं आहे ते कशामध्ये काढायचं आपल्याला रेडियस ती पिकोमीटर मध्ये काढायची म्हणून 125 इन द पिकोमीटर. कशामध्ये मिळालं आपल्याला या ठिकाणी 125 इकडे लिहितो मी त्याला 125 इन द पिकोमीटर. ठीक आहे तर हे आपल्याला मिळालं रेडियस काय मिळाली R ची व्हॅल्यू मिळाली R = 125 इन द पिकोमीटर. नेक्स्ट आता याच्यामध्ये या प्रॉब्लेम मध्ये नेक्स्ट कंटिन्यू
क्यूब आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. अँड नेक्स्ट रेडियस फाइंड आउट केल्यानंतर आपल्याला काढायचं आहे की नंबर्स ऑफ युनिट सेल इन 1.00 cm क्यूब ऑफ द ॲल्युमिनियम. ठीक आहे. आता ॲल्युमिनियमचा जो ॲटम्स आहे त्या ॲल्युमिनियमच्या ॲटम्समध्ये आपल्याला की किती या ठिकाणी ॲल्युमिनियमचे ॲटम्स प्रेझेंट आहे, नंबर्स ऑफ काय म्हटलेलं नंबर्स ऑफ युनिट सेल इन 1.00 cm क्यूब ऑफ द ॲल्युमिनियम. तर याच्यामध्ये अगोदर काय करावं लागेल, व्हॉल्यूम ऑफ 1 युनिट सेल, आणि व्हॉल्यूम ऑफ 1 युनिट सेल किती राहते त्याला लिहितो आपण a क्यूब. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी लिहायचं आपल्याला व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल is equal to a cube, and the volume of unit cell is equal to a cube, and then the value of the a is the 3. ठीक है, किती आहे त्याची व्हॅल्यू 3.536 into 10 raised to power -8 in the centimeter and the whole cube. ठीक आहे. काय करतो आपण त्याचा होल क्यूब अँड जस्ट कॅल्क्युलेट द व्हॅल्यू. अँड याला आपल्याला काय करायचं आहे, त्याचा होल क्यूब काढायचा आहे. कुणाचा 3.536 into 10 raised to power 8 in the centimeter cube and सेंटीमीटर, आणि त्याचं काय होल क्यूब आहे, आणि त्याची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू येते 4.421 into 10 raised to power -23. कशामध्ये येणार, सेंटीमीटर क्यूब मध्ये येणार. व्हॅल्यू किती आहे 4.421 into 10 raised to power, नेक्स्ट व्हॅल्यू जी आहे ती आहे -23. कशामध्ये -23 इन द cm क्यूब. ठीक आहे. ही व्हॅल्यू कोणाची मिळाली, व्हॉल्यूम ऑफ दी 1 युनिट सेल. ठीक आहे. या ठिकाणी किती, व्हॉल्यूम ऑफ दी 1 युनिट सेल, एका युनिट सेलची जी व्हॅल्यू आहे ती आहे 4.421 into 10 raised to power -23 cm क्यूब मध्ये आपल्याला व्हॅल्यू मिळाली. त्याच्यानंतर काढायचं आपल्याला नंबर्स ऑफ युनिट सेल. काय काढायचं आहे, नंबर्स ऑफ युनिट सेल इन द 1.00 cm क्यूब ऑफ द ॲल्युमिनियम. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी आपण नेक्स्ट लिहिणार नंबर्स ऑफ युनिट सेल, अँड द नंबर्स ऑफ युनिट सेल कुणामध्ये काढायचं आहे की 1.00 cm क्यूब ऑफ द ॲल्युमिनियम मध्ये. आणि म्हणून या ठिकाणी 1.00 cm क्यूब cm सेंटीमीटर मध्ये, अँड डिवायडेड बाय किती आहे cm क्यूब डिवायडेड बाय 4.421 into 10 raised to power -23, and then calculate this problem and calculate to gives the answer is the 2.26 into 10 raised to power 22. काय आहे या ठिकाणी नंबर्स ऑफ युनिट सेल. ठीक आहे. किती आहे या ठिकाणी 2.26 into 10 raised to power 22. कशामध्ये, आता या ठिकाणी ते नंबर्स ऑफ युनिट सेल्स आहे. कळलं का, सेंटीमीटर क्यूब हा त्यावेळी कॅन्सल होईल, आणि त्याच्यानंतर आपल्याला मिळाला 2.26 into 10 raised to power -10 raised to power 22 युनिट सेल्स आर दी प्रेझेंट इन द कोणामध्ये ॲल्युमिनियम ॲटम. किती असेल तो 1.00 cm क्यूब मध्ये. समजलं का. तर अशा प्रकारे हा प्रॉब्लेम्स होता, ज्याच्यामध्ये होतं की ॲल्युमिनियम क्रिस्टलाइज इन द क्यूबिक क्रिस्टल क्लोज पॅक स्ट्रक्चर्स आहे. त्याच्यामध्ये युनिट सेलची एक्स लाईन किती आहे 353.6 पिकोमीटर, अँड व्हॉट इज द रेडियस ऑफ द ॲल्युमिनियम ॲटम. दुसरा क्वेश्चन याच्यामध्ये विचारलेला आहे की हाऊ मेनी युनिट सेल्स आर दी प्रेझेंट इन द 1.00 cm क्यूब ऑफ द ॲल्युमिनियम. तर त्याच्यामध्ये स्ट्रक्चर्स ऑफ द ॲल्युमिनियम कोणता आहे, क्यूबिक क्लोज पॅक स्ट्रक्चर आहे. अँड नेक्स्ट एक्सप्लेन A is equal to 353.6 picometer, and then converted into the centimeter in 3.536 into 10 to the power 8 centimeter. And next calculate the radius, and next the numbers of unit cell in the 1.00 centimeter cube of the aluminium, and the radius of the aluminium is equal to A divided by 2 under root of 2. And next the put out the value of the A, and let's find out answer is the 125 picometer is the radius. And next is the numbers of unit cell is the present in the 0.11 centimeter cube of the aluminium, and to calculate the volume of the one unit cell is equal to A cube, and then the value put up in the A cube is equal to 3.536 into 10 to the power -8 centimeter मध्ये, आणि त्याच्यानंतर त्याचा होल क्यूब, and then gives the answer is a 4.42 into 21 into 10 to the power -23 is the centimeter cube. And next is the numbers of the unit cell present is equal to 1.00 centimeter cube divided by the 4.421 into 10 to the power -23 कशामध्ये सेंटीमीटर क्यूब मध्ये, and then gives the answer is equal to 2.26 into 10 to the power 22. तर अशा प्रकारे हा पहिला न्यूमेरिकल प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघू आपण कोणता सेकंड न्यूमेरिकल प्रॉब्लेम. ठीक आहे.
सेकंड न्यूमेरिकल प्रॉब्लेम मध्ये बघा काय दिलेलं आहे की निओबियम फ्रॉम इन द बीसीसी स्ट्रक्चर देन द डेन्सिटी ऑफ द निओबियम इज 8.55 gram of the cm cube and X length of the unit cell is the 330.6 picometer. How many atoms at unit cells are the present in the 0.5 grams of the निओबियम. ठीक आहे. आता याच्यामध्ये निओबियम मध्ये आपल्याला गिवन काय दिलेला आहे तर गिवन मध्ये जसं की नंबर्स ऑफ आपल्याला काय करायचे आहे ॲटम्स काढायचे आहेत कुणामधले की x ग्रॅम्स ऑफ निओबियम. ठीक आहे. म्हणून आपण या ठिकाणी फर्स्ट नंबर 1 मध्ये जर गेलं तर नंबर्स ऑफ ॲटम हे बघा या ठिकाणी आपल्याला हाऊ मेनी ॲटम्स म्हणत आहे म्हणजे नंबर्स ऑफ ॲटम इन x grams निओबियम. ठीक आहे. काय घेतलेला आहे x ग्राम मध्ये निओबियम आणि याच्यामध्ये जो फॉर्म्युला आहे की किती घेतलेला आहे आपण x ग्राम घेतलेला आहे म्हणून x मल्टिप्लाय बाय m and divided by density rho multiplied by याच्यामध्ये a cube. ठीक आहे. कशाने फॉर्म्युला कोणत्या फॉर्म्युल्याने आपण फाइंड आउट करतो तर फॉर्म्युला आहे की x मल्टिप्लाय बाय n डिवाइडेड बाय डेन्सिटी मल्टिप्लाय बाय a cube. ठीक आहे. रो मल्टिप्लाय बाय a cube या फॉर्म्युल्याने काढतो. आता याच्यामध्ये गिवन काय दिलेला आहे तर गिवन मध्ये बघूया अगोदर काय दिलेला आहे की डेन्सिटी दिलेली आहे. काय दिलेली आहे डेन्सिटी आणि डेन्सिटी इक्वल टू किती दिलेला आहे 8.55. ठीक आहे ग्राम cm cube. नेक्स्ट गिवन मध्ये पुन्हा काय दिलेला आहे तर त्याच्यामध्ये x लेंथ दिलेली आहे बरोबर. x लेंथ पुण्याची व्हॅल्यू आहे a ची व्हॅल्यू आहे a इक्वल टू x लेंथ किती आहे 330.6 कशामध्ये दिलेला आहे पिकोमीटर मध्ये दिलेला आहे. त्याचं कन्वर्शन कशामध्ये करायचं आपल्याला सेंटीमीटर. and then next is the 3.30 into 10 raised to the power -8 in the centimeter. And next is the value is the in the end n म्हणजे काय आहे आता numbers of particle present or numbers of atom present in the BCC unit cell. तर BCC unit cell आहे तर त्याच्यामध्ये numbers of atom किती present राहतात BCC unit cells असेल तर one of the particle present in the center and 8 particles is the present in the 8 corners and then the numbers of particle present in the BCC unit cell is the 2. म्हणजे गिवन मध्ये बघा आपल्याला काय दिलेलं आहे पुन्हा x दिलेला आहे तर निओबियम फ्रॉम इन द स्ट्रक्चर इन द डेन्सिटी ऑफ द निओबियम इज द 8.5 grams of the cm cube म्हणजे ही झालं डेन्सिटी. नेक्स्ट x लेंथ झाली 330.6 पिकोमीटर त्याचं सेंटीमीटर मध्ये कन्वर्शन केलं आणि त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय दिलेलं आहे निओबियम मध्ये बीसीसी युनिट सेल आहे त्याच्यामध्ये नंबर्स ऑफ पार्टिकल किती प्रेझेंट राहतात 2 and next is the नंबर x ग्रॅम. ठीक आहे. तर x ग्रॅम म्हणजे किती दिलेला आहे x इक्वल टू दिलेला आपल्याला 0.5 ग्रॅम. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे नेक्स्ट आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल काय लिहिणार की नंबर्स ऑफ ॲटम इन आता x च्या ठिकाणी काय लिहायचं आहे आपल्याला 0.5 grams ऑफ निओबियम. किती दिलेला आहे आपल्याला 0.5 grams ऑफ निओबियम. त्याच्यामध्ये किती पार्टिकल राहतील तर 0.5 मल्टिप्लाय बाय n म्हणजे किती 2 and डिवाइडेड बाय डेन्सिटी किती दिलेला आहे आपल्याला डेन्सिटी दिलेला आहे 8.5 ग्रॅम पर cm cube and multiply by next is the x length and x length a cube दिलेला आहे म्हणजे 330.6. ठीक आहे. आणि त्याचं काय आहे होल क्यूब आहे. ठीक आहे. and then calculate the answer. ठीक आहे. या सगळ्यांना काय करायचं आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे आणि आपल्याला आन्सर जो आहे तो आन्सर मिळत आहे 3.25 into 10 raised to the power 21. ठीक आहे. 3.25 into 10 raised to the power 21. This is the numbers of atoms in the 0.5 grams of the निओबियम. म्हणजे निओबियम मध्ये किती आहे 3.25 into 10 raised to the power 21 ग्रॅम काय आहे त्या ठिकाणी निओबियमचे त्या ठिकाणी पार्टिकल प्रेझेंट आहे म्हणजे नंबर्स ऑफ ॲटम प्रेझेंट आहे नंबर्स ऑफ ॲटम प्रेझेंट इन द निओबियम. ठीक आहे. नेक्स्ट काढायचं आपल्याला नंबर्स ऑफ युनिट सेल. ठीक आहे. काय काढायचं आहे नंबर्स ऑफ युनिट सेल इन द x ग्रॅम. ठीक आहे. यासाठी फॉर्म्युला नेक्स्ट is the numbers of unit cell in the x gram. ठीक आहे. इक्वल टू फॉर्म्युला काय आहे x डिवाइडेड बाय. ठीक आहे. काय आहे याच्यामध्ये
आता n फक्त त्याच्यामधून डिवायडेड होतो आणि x डिवायडेड बाय काय राहते डेन्सिटी डिवायडेड बाय aq डेन्सिटी डिवायडेड बाय aq आता याच्यामध्ये द नंबर्स ऑफ युनिट सेल इन द एक्झाम आता याच्यामध्ये काय घ्यायचं आपल्याला नंबर्स ऑफ युनिट सेल आणि किती 0.5 ग्रॅम मध्ये कुणामध्ये 0.5 ग्रॅम इक्वल 0.5 किती येणार या ठिकाणी मग 0.5 ग्रॅम डिवायडेड बाय डेन्सिटीची व्हॅल्यू किती आहे डेन्सिटीची व्हॅल्यू आहे 8.55 ठीक आहे कशामध्ये ग्रॅम पर cm क्यूब त्याच्यामध्ये cm क्यूब मल्टिप्लाय बाय अँड नेक्स्ट इज द किती आहे 3 पॉइंट नेक्स्ट इज द आपल्याला डेन्सिटी जी दिलेली होती ती पिकोमीटर मध्ये 3 पॉइंट बघा इथं आपण 3 पॉइंट पाहिजे होतं नेक्स्ट इज द 3.36 कशामध्ये इंटू 10⁻⁻8 कशामध्ये सेंटीमीटर मध्ये आणि त्याचा काय होल क्यूब अँड देन कॅल्क्युलेट ऑल द इक्वेशन 0.5 ग्राम divided by 8.55 gram per cube multiplied by 3.36 into 10⁻8 in the whole cube and calculate all the equation in the gives the answer is the 1.61 into 10⁻21 ठीक आहे तर याच्यामध्ये हा जो आहे की नंबर्स ऑफ युनिट सेल इन द एक्स ग्राम आता एक्स ग्रामच्या ठिकाणी काय आहे x = 0.5 and the 0.5 grams of the unit cell and then 1.61 into 10⁻21 किती काय राहते नंबर्स ऑफ युनिट सेल प्रेझेंट राहते नाच्या बॉडी सेंटर क्यूबिक युनिट सेल मध्ये नंबर्स ऑफ युनिट सेल किती प्रेझेंट राहतील 1.61 into 10⁻61 किंवा 62 सुद्धा म्हणू शकतो एवढे आन्सर ते अप्रॉक्सिमेटली येते ठीक आहे 1.62 into 10⁻21 एवढ्या युनिट सेल काय राहतील प्रेझेंट राहतील अशा प्रकारे याचे प्रॉब्लेम्स होते न्यूमेरिकल प्रॉब्लेम इन द बॉडी सेंटर क्यूबिक युनिट सेल एक्झामच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे आहे आणि बोर्ड एक्झाममध्ये सुद्धा याच्यावरती प्रॉब्लेम विचारू शकतो कारण की कट पोर्शनमध्ये हे आहे नाही आणि त्याच्यामुळे आपण हे जे प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही बोर्ड एक्झामसाठी प्रिपेअर करू शकता दोन्ही प्रॉब्लेम खूपच इम्पॉर्टन्स आहे